सावंतवाडीत तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ श्रद्धा सावंत भोसले यांच्याबाबत नेरेटिव्ह सेट करण्याच्या या सगळ्या प्रकारानं गरज केलाय. मराठी बोलता येत नाही, राजघराणं राहिलंय कुठं, सावंतवाडीच्या मोती तलावाचा सातबारा वगैरे वगैरे नेरेटिव्ह सेट करण्याच्या भूमिका मांडताना चक्क एका स्त्रीचा अपमान करत आम्ही राजकारणाचे योद्धे आहोत अशा वल्गना करणारं राजकारण जोर पकडतं. कधी वारसा लाभलेल्या राजघराण्याची बदनामी, तर कधी शहर विकासासाठी आपली निष्क्रियता लपवण्यासाठी केलेला पत्रकार परिषदेचा शिमगोत्सव आता नकोसा झालाय. आज माझी खळबळजनक पत्रकार परिषद म्हणत फक्त आरोपांची राळ उठवायची एवढीच मोती तलावापुरती मर्यादित आहे का तुमची विकासाची व्याख्या? आज निवडणुका तोंडावर असताना माझ्या शहरासाठी माझं नेमकं विजन काय हे जर कुठल्याच विरोधी पक्षाला सांगायची इच्छा नसेल, तर मग जनतेनं तुम्हाला नाकारलं तर त्यासाठी दोषी कुणाकुणाला ठरवणार? लक्षात घ्या एक गोष्ट, जर विकासाचे मुद्दे तुमच्या प्रचारात दिसत नसतील तर मग याचं उत्तर प्रत्येक राजकीय पक्षानं आणि त्यांच्या नेत्यांनी आत्मपरीक्षण करून शोधणं आवश्यक आहे. तुम्ही भाजपा असो अथवा कुठली सेना असो, तुम्ही काँग्रेस असो अथवा कुठली राष्ट्रवादी काँग्रेस असो, आम्ही जनतेच्या हक्कासाठी याही पुढे लिहित आणि बोलतच राहणार. कारण पत्रकार म्हणून आमचा मतलब फक्त निवडणुकांनंतर शहराच्या विकासाशी आहे, एवढंच सांगतो शेवटाला.